Hello, welcome all of you. Well, my friends, today we are going to study 3.5 The Alchemy of Nature, written by a well known writer Raksha Bharadia. So, let us start from the first line, which is given here. There is a quotation by William Blake. William Blake या सुप्रसिद्ध विचारवंताचे या ठिकाणी कोट कवीचे कोटेशन या कवितेचे या ठिकाणी दिलेले आहे. टू सी अ वर्ल्ड इन अ ग्रेन ऑफ सँड अँड अ हेवन इन अ वाइल्ड फ्लॉवर, होल्ड इन्फिनिटी इन द प्लाम ऑफ युअर हँड अँड एटर्निटी इन एन अवर. द अल्केमी ऑफ नेचर या पाठाला सुरुवात करण्याआधी मित्रांनो त्याचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. द अल्केमी ऑफ नेचर इट मीन्स निसर्गाची किमया, ज्याला आपण म्हणत असतो. निसर्गाचा चमत्कार देखील आपण त्याला म्हणू शकतो. विल्यम ब्लेक यांच्या चारोळींनी या ठिकाणी सुरुवात दिलेली टू सी अ वर्ल्ड इन अ ग्रेन ऑफ सँड. मित्रांनो, एका वाळूच्या कणामध्ये आपण साऱ्या विश्वाचं दर्शन घेत असतो किंवा एका वाळूच्या कणामध्ये साऱ्या विश्वाचं दर्शन होतं. अँड अ हेवन इन अ वाइल्ड फ्लॉवर, एका रानटी फुलातही स्वर्गाचा आभास आपल्याला होऊ शकतो. होल्ड इन्फिनिटी इन द पाम ऑफ युअर हँड, हाताच्या इवल्याशा ओंजळीमध्ये अमर्याद, आपली हाताची एवढीशी जी ओंजळ आहे ती अमर्याद आहे असं देखील आपल्याला वाटू शकतं. अँड इटर्निटी इन अन अवर, आणि एक तासही आपल्याला शाश्वत काळाप्रमाणे वाटू शकतो किंवा भासू शकतो, असं विल्यम ब्लेक यांच्या या चारोळींमध्ये आपल्याला सांगते. वी इन्स्टिंक्टिव्हली टर्न टू आउटडोर ॲक्टिव्हिटीज अँड नेचर ॲज अ वे ऑफ रिलॅक्सिंग अँड एनहान्सिंग अवर वेलबिंग. मित्रांनो, स्वतःला ताजतवानं करण्यासाठी, रिलॅक्सिंग अँड एनहान्सिंग, निवांतपणासाठी किंवा प्रकृती स्वास्थ्यासाठी आपण अगदी सहज स्वतःला निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जात असतो. सानिध्यामध्ये आपण रमवतो. नेचर सूट्स अँड नर्चर्स, निसर्गामध्ये बाहेरच्या रम्य वातावरणातून आपल्याला ऊर्जा मिळवण्यासाठी नेचर फुलफिल्स अँड मोटिवेट्स, ते आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी निसर्ग आपल्याला दिलासा देत असतो, फुलवतो, आपल्या गरजा पूर्ण करत असतो. नेचर फुलफिल्स अँड मोटिवेट्स, नेचर विस्पर्स अँड कमांड्स, कधी कधी आपल्याला स्फूर्ती देण्याचं काम निसर्ग करत असतो आणि निसर्ग आपल्याशी हितगुज करतो आणि आपल्याला आज्ञा देखील करत असतो. आर यू लिसनिंग, कधी ऐकल्यात त्या तुम्ही? वेन आय डू इट लिव्स मी इन अ कम्प्लीट ऑ, मी ते निसर्गाच्या सांगण्यावरून जेव्हा ऐकते तेव्हा स्थिमित होते. यस, ऑ मीन्स अ फिलिंग ऑफ रिस्पेक्ट विथ वंडर, आश्चर्यचकित होणं. वी हॅव अ हबिस्कस प्लांट इन अवर गार्डन, आमच्या बागेमध्ये एक जास्वंदाचं झाड आहे. हबिस्कस प्लांट मीन्स जास्वंदाचं झाड. एव्हरी फोर्टनाईट अ फ्लॉवर ब्लूम्स ऑन इट, प्रत्येक दिवशी रात्री, प्रत्येक पंधरवड्याने त्याला एक फूल येतं. अ फ्लॉवर ब्लूम्स ऑन इट, बिग, ब्राईट अँड टेंडर, ते मोठं असतं, तजेलदार असतं, ताजतवानं असतं आणि नाजूक देखील असतं. थ्रू द डे इट स्माइल्स विथ द सन अँड डान्सेस विथ द वाईन, दिवसभर ते सूर्या किरणांमध्ये खुलून हसतं आणि वाऱ्याबरोबर डोलतं देखील. बट ॲज इव्हनिंग अप्रोचेस, परंतु जशी संध्याकाळ होत जाते, इट स्टार्ट्स विल्टिंग, तसं ते कोमेजायला सुरुवात होते, तसं ते कोमजू लागतं. द मॉर्निंग आफ्टर, आणि सकाळच्या नंतर इट विदर्स कम्प्लिटली अँड बाय इव्हनिंग इट फॉल्स अँड बिकम्स वन विथ द अर्थ अगेन. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते या पद्धतीने त्या प्रक्रियेमधून जात असताना संध्याकाळी ते सुकून जातं आणि संध्याकाळपर्यंत ते गळूनही पडतं आणि पुन्हा मातीत मिसळून जातं. द फ्लॉवर कम्स टू लाईफ ओनली फॉर अ डे, हे जे फूल आहे हे फक्त एका दिवसासाठी या ठिकाणी त्याचं जे काही आयुष्य आहे ते एक दिवसाचं आपल्याला सांगता येईल. येट इट डज सो इन फुल स्प्लेंडर, आणि तरी सुद्धा एक दिवसाचं ते परिपूर्ण चैतन्याने बहरलेलं त्याचं आयुष्य. व्हॉट इफ वी टू लिव्ड आवर लाईफ हाऊएव्हर शॉर्ट टू इट्स फुलेस्ट, आपणही आपलं आयुष्य कितीही छोटं असलं तरी असेच परिपूर्णतेने जगायला हवं, नाही का? वी वेंट टू अ रॉकी बीच and saw the spread of the majestic ocean and the rocks alongside, carved, sculpted and shaped by the water. We went to a rocky beach. Rocky beach म्हणजे काय? खडकाळ समुद्र किनाऱ्यावर एकदा मी गेले असताना. and saw the spread of the majestic ocean, आणि त्या ठिकाणी समोर अथांग पसरलेला विशाल समुद्र मी पाहिला. and the rocks alongside, आणि त्या ठिकाणी असलेला खडक.
कार्व्ड, स्कल्प्टेड अँड शेप्ड बाय द वॉटर. त्या समुद्राच्या लाटांनी त्या कडेवर कोरीव शिंपल्यांसारखं पाण्यामुळे त्या ठिकाणी त्या खडकाचा आकार बदललेला मी पाहिला. वॉटर इज सो जेंटल, पाणी खूप सौम्य असतं. रॉक सो हार्ड, आणि खडक हा कठीण असतो. इट ॲज द वॉटर फ्लोज ओव्हर इट एव्हरी डे, आणि दररोज ते पाण्याचा आघात त्या खडकावर, कठीण खडकावर होत असला तरी फॉर इयर्स, अनेक वर्षांच्या नंतर द रॉक गिव्स इट टेक्स द शेप दॅट द वॉटर कमांड्स, आणि पाण्याच्या आज्ञेनुसार त्या दगडाला, कठीण खडतर दगडाला सुद्धा त्याचा आकार बदलावा लागतो. Our problems are so colossal and we are so small, yet if we persist. आपल्या समस्यांचं देखील असंच आहे मित्रांनो, खूप मोठ्या आपल्या समस्या असतात आणि आपण अगदी लहान, पण तरीही आपण जर टिकून राहिलो तर या गोष्टी याच्यासारख्या घडतात. We saw small bits of grass peeping through the small cracks in a concrete pavement. काही वेळेस आपण असं देखील पाहतो का कॉन्क्रीटच्या फुटपाथच्या भेगांमधून गवताचे लहान लहान तुरे बाहेर डोकावताना आपण पाहिलेले. इट लेफ्ट अस थिंकिंग, आणि ते आपल्याला विचार करायला भाग पाडतात. हाऊ युअर इम्पॉसिबल थिंग्स मे लुक, देर इज ऑलवेज अन ओपनिंग. म्हणजे कितीही अशक्य गोष्ट असली, एखादी गोष्ट कितीही अशक्य भासली तरी कुठून तरी तिला मार्ग सापडतोच. वी सॉ अ ट्री बेअर ऑफ ऑल लीव्स इन द कोल्ड विंटर मंथ्स. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये एका झाडाला संपूर्ण पानगळतीनंतर ओकबोक पाहिलेलं आपण पाहतो, किंवा पानगळती झाल्यानंतर ते बेअर झाड जे आहे ते आपण पाहू शकतो. वी थॉट इट्स चॅप्टर वॉज ओव्हर, आणि त्यावेळेस त्याच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं का हे झाड आता संपलेलं आहे. बट 3 months पास, परंतु 3 महिने होताच. वी स्प्रिंग सेट इन, वसंत ऋतूचं आगमन होतं, अँड द ट्री वॉज बॅक टू इट्स ग्रीन मॅजेस्टी वन्स अगेन. आणि पुन्हा एकदा ते झाड बहरून फुटतं. फुल ऑफ लिव्ज, त्याला पानं येतात, फ्लॉवर्स, फुलं येतात, बर्ड्स अँड लाईफ, त्याच्यावर पक्षी येतात, त्याचं जीवन सोडीत सुरू होतं. व्हॉट इफ वी टू हॅड द कन्व्हिक्शन दॅट हाऊ युअर डिफिकल्ट थिंग्स आर राईट नाव, इट विल नॉट रिमेन सो फॉर एव्हर, रिमेंबर धिस टू शॅल पास. मित्रांनो, नक्कीच याच्यातून अशा काही गोष्टी असतात, खडतर आपल्या जीवनामध्ये अशा खडतर गोष्टी असल्या तरी त्या कायम तशा राहणार नाहीत, असा विश्वास आपल्यालाही का वाटू नये. लक्षात ठेवा, हेही दिवस सरतील. येस, रिमेंबर धिस टू शॅल पास, हेही दिवस सरतील. वी सॉ अन आर्मी ऑफ ants lugging a fly which was at least 10 times the ant size. एकदा काय झालं, मी मुंग्यांची रांग पाहिली आणि मुंगीपेक्षा 10 पट मोठ्या आकाराच्या माशीला ओढत ते घेऊन जात होते. 10 times the ant size. The ants organized themselves around the fly. त्यांनी काय केलं, त्या मुंग्या माशीभोवती शिस्तीत गोळा झाल्या. Lifted it on frail feelers and carried it to quite a distance. आणि त्यांनी त्यांच्या मिशीच्या साहाय्याने त्या माशीभोवती त्या गोळ्या झाल्यानंतर त्यांच्या नाजूक मिशांवर तिला उचललं आणि लांब अंतरावर ते घेऊन गेले. Their teamwork and perseverance were impressive. त्यांचं जे काही सांघिक कार्य होतं, त्यांची चिकाटी होती, जिद्द होती, ही खूप प्रभावित करणारी. But if we too are consistent, organized, focused, spider webs are delicate. आणि जर आपणही अशा पद्धतीने सातत्यपूर्ण, शिस्तबद्ध आणि लक्ष देऊन काम केलं तर स्पायडर वेब्स आर डेलिकेट. कोळ्याची जाडी अतिशय नाजूक असते. एट व्हेरी स्ट्रॉंग, पण तरी ती मजबूत असते. रेनबो कलर्स द एंटायर स्काय. इंद्रधनुष्य संपूर्ण आकाशाला रंगीत करून टाकतो. ऑयस्टर्स टेक इन अ ग्रेन ऑफ सँड, दे ओपन अप विथ अ पर्ल. एखाद्या शिंपल्यातील कालव एका वाळूच्या कणातून मोती तयार करू शकतो. इन्युमरेबल स्टार्स शाईन अक्रॉस द इन्फिनिट स्काय. असंख्य तारे जे आहेत, हे तारे, अगणित तारे असीम आकाशाला उजळून टाकतात. यस, अँड क्लाउड्स टेक न्यू शेप्स विथ एव्हरी पासिंग मोमेंट. प्रत्येक जाणाऱ्या क्षणाला प्रत्येक ढग जे आहेत ते वेगळे आकार धारण करत असतात. यस, द वाइंड मेक्स ट्रीज डान्स विथ अनहिंडर्ड पॅशन. वारा वृक्षांना बेफामपणे नाचवतो. वॉटर विदाउट हिंट ऑफ इगो चेंजेस इट्स फॉर्म अकॉर्डिंग टू द डिक्टेट्स ऑफ द सन अँड द वाईन. पाणी जे आहे ना, ते कोणताही गर्व न बाळगता सूर्य व वारा म्हणेल आज्ञा देतील तसे आपले रूप बदलत असतो. When we see a caterpillar turn into a butterfly. एका अळीचं सुंदर फुलपाखरामध्ये रूपांतर होतं.
तर फुलाचं फळामध्ये रूपांतर, अ फ्लॉवर टर्न इंटू फ्रूट, एका अळीचं फुलपाखरामध्ये रूपांतर होतं, एका फुलाचं फळामध्ये रूपांतर होतं. वी एक्सपिरियन्स द अल्केमी ऑफ नेचर, आणि हीच अनुभूती आहे, निसर्गाची किमया आपण ही अनुभवत असतो. वी टच इट अँड बिकम गोल्ड अवर सेल्व्स, आणि तिच्या स्पर्शाने आपल्या जीवनाचेही सोने होऊन जाते. तर मित्रांनो, या पद्धतीने रक्षा भराडिया यांचा हा अल्केमी ऑफ नेचर अतिशय सुंदर हा पाठ, सुंदर संदेश देणारा आपल्याला नक्कीच आवडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की याला लाईक कराल, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत याला शेअर कराल, आणि यावर आधारित ऑनलाईन टेस्ट देखील आपण सॉल्व्ह कराल. धन्यवाद.